अगदी 5 मिनिटात बनणारी, तोंडात टाकताच विरघळणारी मस्त चवीची हलवाई स्टाईल बर्फी आपण आज बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा. सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग या गोड रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबऱ्याचा पाठीमागचा जो काळा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर याच्यामुळे आपली जी बर्फी आहे छान पांढरी शुभ्र बनते. तर चाकूने मी हा जो काळा भाग आहे तो पूर्ण काढून टाकते. याच पद्धतीने सर्व खोबऱ्याचा आपण काढून घेऊयात. तर हे मी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊयात. तर हे काप आपले झालेले आहेत. आता मी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला छान बारीक वाटून घेते. तर पाणी न टाकता वाटायचं आहे. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण आता 1 वाटी मिल्क पावडर टाकणार आहोत. आणि आपण जो आता खोबऱ्याचा किस बनवलेला आहे तो आता मी 1 वाटी टाकते. आणि इथे मी पाव वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर पिठी साखर थोडीशी तुम्ही वाढवू शकता, 1-2 चमचे. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपलं मिश्रण थोडंसं कोरडं वाटत आहे तर अजून आपण अर्धी वाटी ओलं खोबऱ्याचा किस जो आहे तो टाकायचा आहे. तर हे बघा, हे मिश्रण छान आता तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला अगदी 1 ते 2 छोटे चमचे दूध टाकायचं आहे. तर तुम्ही आधी मिक्स करून घ्या मिल्क पावडर आणि खोबऱ्याचं मिश्रण. आणि गरज पडली तरच दूध टाकायचं आहे. गरज नसेल, गोळा छान बनत असेल तर दूध अजिबात टाकू नका. तर हा बघा आपला छान गोळा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने मी छान मिक्स करून घेतलेला आहे. तर गोळा आपला तयार आहे. तर यातील एक छोटासा भाग मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि राहिलेल्या मिश्रणामध्ये 1 छोटा चमचा आपण वेलदोड्याची पावडर टाकून मिक्स करून घेऊया. तर हे बघा छान मिक्स झालेलं आहे. तर आता आपण हे जे बाजूला मिश्रण काढलेलं आहे त्याच्यामध्ये 1 चमचा मी स्ट्रॉबेरीचा क्रश टाकते. तर तुम्ही स्ट्रॉबेरी क्रशऐवजी दुसरा कोणता फ्लेवर आवडत असेल तर तो टाकू शकताय, किंवा मग तुमच्याकडे रोज सिरप असेल तर ते टाकू शकताय. हे मिक्स करून घेऊया. आणि थोडासा कलर छान येण्यासाठी मी यामध्ये थोडासा रेड कलर टाकते. आणि हे मिक्स करून घेऊयात आपण. तुमच्याकडे जर क्रश नसेल तर तुम्ही इथे इसेन्स आणि रंग यांचा वापर करू शकताय. आणि इसेन्स जरी नसेल तरी तुम्ही वेलदोड्याची पूडसुद्धा टाकू शकता. आणि तुमच्याकडे जर पावडर कलर असेल तर त्याच्यामध्ये 1 थेंबभर पाणी टाकून, 1 ते 2 थेंब पाणी टाकून तुम्ही याचं मिश्रण बनवू शकता. तर आता हे आपलं मिश्रण तयार आहे. तर एका प्लेटमध्ये मी हे मिश्रण थापून घेते. तर याला आपण छान बर्फीचा आकार देऊन घेऊया. तर या पद्धतीने आपण हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर हे बघा छान मी पसरवून घेतलेला आहे. आणि आपण हा जो स्ट्रॉबेरी क्रशचा बनवलेला आहे फ्लेवरचा, तर तो सुद्धा आपण यावरती लेअर करून घेऊया. तर हे मी छान व्यवस्थित हे पसरवून घेतलेलं आहे. तर आता एक 5 मिनिटे आपण फ्रीजमध्ये याला ठेवून देऊया. तर 5 मिनिटानंतर मी हे फ्रीजमधून काढलेलं आहे. छान असं सेट झालेलं आहे हे. तर आता आपण हे बर्फी कट करून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण हे कट करायचं आहे. तर खूप मस्त अशी आपली ही झटपट बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय, अगदी मार्केटमध्ये आपण जशी आणतो तशी आपली ही बर्फी झालेली आहे. तर वरती डेकोरेशनसाठी तुम्हाला हवे तर तुम्ही ड्रायफ्रूट्स कोणतेही लावू शकता. मी इथे काजूचे काप लावते. तर छान आपली ही बर्फी तयार झालेली आहे. मस्त अशी दिसत आहे. तर मी तुम्हाला काढून दाखवते. तर बघू शकता तुम्ही त्याचे रंगाचे जे लेयर्स आलेले आहेत अतिशय छान दिसत आहेत. अगदी मार्केटमध्ये आपण जी बर्फी बघतो किंवा आणतो त्या पद्धतीची बर्फी छान झालेली आहे. तर याचा जो स्वाद आहे तो फ्रेश नारळाचा आणि मिल्क पावडरचा अतिशय छान लागतो.
तर खूप मस्त अशी ही बर्फी आपली तयार झालेली आहे. अगदी झटपट 5 मिनिटात बनते. तर व्हिडिओ जर आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.